सद्गुरुनाथ महाराज की श्री सद्गुरू समर्थ रामदास स्वामींना या दासनवमी निमित्त प्रथम वंदन करते समर्थांनी त्यांच्या श्रीदासबोध ग्रंथात श्री, श्री सद्गुरूंचे महत्व नरजन्मात काय आहे हे यथार्थ पटवून दिले आहे तेव्हा या नरदेहाचे सार्थक व्हावे म्हणून मी श्री सद्गुरूंजवळ या पदातून प्रार्थना करते हे जी दान द्यावे प्रभू मध

வருக்கிறேன். <laughs> तुझे अति गोडसा साचिरे डोळे भरून बनावे देवा हे चि दाने प्रभो मे चि दाने मन धन झिजवा सक्कर्मि तङ्गराहोनि तन मन धन झिवा नर जन्मा सार्थक करो नर जन्मा सारथक करु सर्वुला अरपावे देवा हे चिदा न द्यावे सद्गुरुचरणिहधरि सद्गुरु चरणी